नमस्कार, मी प्रांजली शेळके फ्रॉम सोलापूर। तर उन्हाळा सुरू झाला म्हटलं की सगळ्यांना एकच चाहूल लागते ती थंड काहीतरी खायची किंवा प्यायची। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत थंड अशी लस्सी। मी आज लस्सीचे तुम्हाला 3 प्रकार दाखवणार आहे। तर चला आपण व्हिडिओला सुरू करूयात। तर लस्सी बनवण्यासाठी नेमके काय इन्ग्रेडियंट्स लागतात ते आपण अगोदर पाहूयात आणि मग आपण लस्सीला सुरू करूयात। तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मी लस्सी बनवण्यासाठी किती साधे आणि सोपे इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत। सगळ्यात आधी घेतलेला आहे दही, त्यानंतर आहे पिठी साखर, त्यानंतर मी घेतलेला आहे दूध, कोको पावडर आणि विलायची पावडर आहे थोडी, त्यानंतर मी इथे चॉकलेट सिरप आणि रोज सिरप घेतलेला आहे, जे आपल्याला लस्सीचे फ्लेवर ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळी ते आपल्याला यूज करायचं आहे। तर चला आपण लस्सी करायला सुरुवात करूयात। सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत प्लेन लस्सी। तर त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 कप आपल्याला दही घ्यायचं आहे। दही यासाठी आपल्याला फ्रेश वापरायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये 1 छोटा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची आहे आणि मी या ठिकाणी 2 चमचे पिठी साखर वापरत आहे। त्यानंतर आपण त्यामध्ये 1/3 कप दूध टाकणार आहोत आणि ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि आपली थंड अशी प्लेन फ्लेवरची लस्सी तयार झालेली आहे। तर आपण ते आता सर्व करूयात। एका ग्लासमध्ये सुरुवातीला आपल्याला 2 आईस क्यूब टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण त्यावरती ती आपली जी लस्सी बनवलेली आहे ती आपण त्यावरती टाकूयात आणि आता ही लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे आणि डेकोरेशनसाठी मी त्यावरती थोडंसं टूटी फ्रूटी टाकून घेते। तर या ठिकाणी आपली प्लेन लस्सी तयार झालेली आहे। आपण दुसरी लस्सी बनवायला घेणार आहोत। तर मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये परत एकदा 1 कप दही घेते आणि त्यामध्ये मी टाकून घेते 1 टीस्पून कोको पावडर आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत 2 चमचे पिठी साखर। त्यानंतर माझ्याकडे इथे चॉकलेट सिरप आहे ते मी यामध्ये ओतून घेते। एक अर्धी वाटी आपल्याला चॉकलेट सिरप लागेल। जर तुमच्याकडे चॉकलेट सिरप नसेल तर तुम्ही चॉकलेट टाकलं तरीही चालेल, मेल्ट करून टाकलं तरीही चालेल। त्यानंतर आपण 1/3 कप दूध टाकून आपल्याला ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि आपली चॉकलेट लस्सी तयार झालेली आहे। एका ग्लासमध्ये सुरुवातीला काही आईस क्यूब टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण ही चॉकलेट लस्सी त्यावरती टाकून आता ही सर्व करणार आहोत। आणि चॉकलेट लस्सी बनल्यानंतर थोडंसं चॉकलेट तर एक्स्ट्रा आलंच पाहिजे। त्यासाठी माझ्याकडे इथं चॉकलेट आहे, मी ते थोडंसं खिसून त्यावरती टाकून घेते आणि ही आपली चॉकलेट लस्सी तयार झालेली आहे। त्यावरती तुम्ही चॉकलेटचे काही पीस सुद्धा ठेवू शकता। परत आपली तिसरी लस्सी बनवायला घेणार आहोत। तर त्यासाठी परत एकदा 1 कप फ्रेश दही घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकून घेते मी 2 चमचे पिठी साखर आणि त्यामध्ये 1/3 कप आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक अर्धी वाटी आपल्याला रोज सिरप टाकून घ्यायचं आहे। मी या ठिकाणी रोज फ्लेवरची लस्सी बनवत आहे, त्यासाठी रोज सिरप टाकून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। नेहमीप्रमाणेच आपण आईस क्यूब आणि त्यावरती टाकणार आहोत आपण रोज फ्लेवरची लस्सी आणि ही आपली प्लेन लस्सी तयार झालेली आहे। आणि त्यानंतर चॉकलेट लस्सी आणि आपली तिसरी लस्सी आहे ती रोज फ्लेवरची लस्सी। तर ह्या तिन्ही लस्सी तुम्हाला कशा वाटल्या? जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा। लस्सी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका। आणि या उन्हाळ्यामध्ये ही लस्सी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा।